नमस्कार. हांव मोहन संस्कृती परत एकदा समेस्त गोंयकारांक मायमोगाचो येवकार दिता आनी सगळ्यांक गोवा मुक्ती दिसाची परबी. गोमंतक सेवा संघ, गोवा हिंदू असोसिएशन, गोमंतक मराठा समाज आणि इतर गोंयचे संस्था तशेंच आमचे गोंयचे आनी मुंबईचे बरेचशे गोंयकार इश्ट हांगा आमचे बरोबर आयच्या सुवाळ्याक भाग घेतात हें पळोवन खूब खोशी जाता. फाटलीं 21 वर्सां आमी हो गोवा मुक्ती दीस साजरो असोच करत आयल्यात आमी गोंयकाराच्या वतीन आनी अशेंय फुडें आमी करतले. ह्या दिसाक आमी मुद्दाम गोंयचे स्वातंत्र्य सैनिकांक आपोवन तांचो सत्कार करतात, तांची याद करतात, कारण ह्याच स्वातंत्र्य सैनिकांनी कसलोच स्वार्थ पळयनासतना आपले तन मन धन आमच्या गोंया खातीर ओंपिल्ले आसा. आज स्वातंत्र्य सैनीक भोवमानीत रामदास प्रभू गांवकर तांचे मुद्दम वय सांगता 88 वर्सां, बरोबर? वय 88 वर्सां मुद्दम आपली तब्येत सांबाळून आज हांगा आयिल्ले आसात. तांकां धन्यवाद. आयज गोंयकार जे बरे दीस पळयतात आनी गोंयची उदरगत जातकीच ती जवळ 1961 नंतर खूब उदरगत जाली गोंयची, ती सगळ्या हांव तरी म्हणटा ह्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपले जे योगदान दिल्लें आसा तांचे खातीर जाल्लें आसा म्हणून आमी गोंयकाराचो तांकां सगळ्यांक सलाम. आयचे खास आकर्शण म्हळ्यार काळीज घुसवला ह्या पुस्तकाचें प्रकाशन. कोंकणी अलंकारीत भाशे भितर ताका म्हणटात लोकार्पण सुवाळो. एक म्हण आसा, ऑलवेज देर इज ए चायल्ड विदीन यू. ज्यांनी हें पुस्तक काळीज घुसवला हें हातांत घेतलें तांचो सगळ्यांचो अनुभव म्हणजे प्रत्येक वाचणारो 10 वर्सांचो तरणाटो जाल्लो आसा. ताजे काळजाचे पोत तुटिल्ले आसात आनी ताजे तेन्ना काळीज घुसविल्लें आसा. आतां हें कशें जालें, हें मिरेकल कशें जालें तें आमचे भितर भौमानिस्ट उदय बाब आसा, भौमानिस्ट भास्कर नायक बाब आसा, तांच्या सुंदर अलंकारीत कोंकणी भाशेंत आमी आयकुया मागीर अशें हांव तरी म्हणटा. सुसेगादीन आयकुया. शेवटी आमी गोंयकाराचे 1-2 फुडले विचार अशे आसात की आमी पयलीं गोवा फेस्टिवल कोवीड पर्यंत खूब केले, जवळ 10 केले मोठ्या प्रमाणात. कोविडा मुळे आमगेले ते मातशें बंद जाले, तर ते आमी परत सुरू करपाक पळयतात समवेर इन द मंथ ऑफ मार्च. दुसरें एक नॉलेज शेअरिंग सेशन्स सुरू करपाक विचार आसा आमचो. तातूंत भितर तरेतरेचे सब्जेक्ट्स घेतले, लायक टॅक्सेशन, फायनान्स, इन्वेस्टमेंट, लीगल, मेडिकल, डायटिंग, योगा एक्सेट्रा एक्सेट्रा. हे सगळे विशयांचो तुम्ही आस्वाद घेवचो, आनंद घेवचो सगळे गोंयकारांनी. नमस्कार. आदरणीय व्यासपीठ भास्कर नाईक सर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख, ज्यांचं पुस्तक आज या ठिकाणी प्रकाशित होत आहे अनुवादाचं, ते उदयजी भामरे, मोहन संस्कृती सर, त्याचबरोबर प्रभू मॅडम, या ठिकाणी समोर असलेले आदरणीय रामदास प्रभू गांवकर आणि इतर सगळेच आमचे गोमंतकीय. हा अनुवाद मराठीत झालेला आहे. खरं तर आज त्यांना जेवढा आनंद होतो आहे त्यांच्यापेक्षा मला आनंद होतो आहे, कारण ही एक नवी संधी माझ्यासाठी होती आणि ही संधी ज्यांनी मला मिळवून दिली ते म्हणजेच आदरणीय दुर्गादास परब सर. माझं एक विस्मृतीच्या उंबरठ्यावर हे पुस्तक, आणि ज्या पुस्तकामध्ये गोमंतकामध्ये जी वस्तू संस्कृती होती, लोकपरंपरेतील त्या वस्तू संस्कृतीवर आधारित मी पुस्तक लिहिलं आहे. आणि त्यामध्ये अशाच तऱ्हेच्या आठवणी होत्या. सरांच्या हातामध्ये पडल्यानंतर सरांना कळलं की हे जे पुस्तक आहे काळीज घुसवला, त्या पुस्तकाचं आणि ह्याचं कुठंतरी एक नातं आहे. वास्तविक तोपर्यंत मी नावानं त्यांना ओळखत होते. एक कवी आहेत, लिहितात कोकणीचे बऱ्यापैकी, ह्या सगळ्या गोष्टी माहिती होत्या, परंतु एक पुस्तक याच्यासाठी कारणीभूत ठरलं. म्हणजे शब्द माणसाला किती
वेगळी प्रेरणा देतात आणि शब्द माणसाला कशा पद्धतीने जोडून ठेवतात हे याचं एक मूर्तिमंत असं उदाहरण. त्यामुळे हे पुस्तक अनुवादित करताना मी कुठली तरी एक वेगळी भाषा आहे आणि त्या भाषेतून मी आणखी एका वेगळ्या भाषेमध्ये ते पुस्तक तयार करते अशी भावना अजिबात मनाच आहे. कारण मी स्वतः गोमंतकी आहे, अगदी कोकणीवरती प्रेम करतच वाढत गेलेले आहे. त्यामुळे ह्या दोन्ही भाषा म्हणजे जरी लिखाण मराठीतून झालं तरी सुद्धा बोलणं हे सातत्याने कोकणीमधून. त्यामुळे हे पुस्तक वाचत असताना पहिल्यांदाच बाकी कुठंतरी लेखक माझ्याशी बोलतोय. म्हणजे कोणीही वाचकाने जरी हे पुस्तक हातामध्ये घेतलं तरी सुद्धा हीच भावना आहे की लेखक बोलत आहे आणि संवाद साधता साधता प्रत्येकाला आज ज्यांचं वय 50 किंवा त्याच्याही पेक्षा पुढे आहे त्यांनी तर हे पुस्तक वाचल्यानंतर लक्षामध्ये येईल की ही काही एका लेखकाची प्रतिकृती नाही आहे किंवा एका लेखकाचं संदर्भात आहे की हे सगळ्यांचं आमचं बालपण आहे. या पुस्तकामध्ये जे म्हणून 16 लेख आहेत, ज्या लेखामध्ये म्हणजे कधी कधी वाटतं की हे आत्मकथनात्मक लेख आहेत आणि ते सुद्धा लिहित असताना कुठलाही अभिनिवेश नाही आहे, कुठेही आपण काहीतरी वेगळं लिहितो आहे ही भावना अजिबात नाही आहे. तर हे सहजपणाचे लेख आहेत, म्हणजे सहजपणे जे भावजीवन ते जगलेले आहेत त्याचं दर्शन त्याचं वर्णन या सगळ्या लेखामध्ये येतं. आणि म्हणूनच तत्कालीन कालखंडातील गोवा जो आहे तो गोवा याच्यामधून दिसतोय. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा तऱ्हेचे वेगळे अनुबंध या पुस्तकाच्या निमित्तानं आपल्यासमोर जे आहे ते उलगडत येतात. म्हणजे एक दोन नंतर बोलणार आहे, थोडक्यातच एक दोन फक्त लेखांचा मी उल्लेख केला. इथं माझी सुगरण आई असा एक लेख आहे सुगरण आई संदर्भात आणि त्या लेखामध्ये त्यांनी त्या आई कसं म्हणजे अननसाचा खच घरामध्ये पडायचा आणि मग एवढ्या अननसाचं करणार तरी काय, परंतु आई कशा पद्धतीने सुंदर हलवा करायची आणि तो हलवा करून झाल्यानंतर जी भांडं असायची मोठमोठी त्या भांड्याला काही हलवा तो चिकटून राहायचा. मग भावंड ते आणि त्यांचा भाऊ ते वेगवेगळी उलथनं वगैरे घ्यायचे, पळी चमचे वगैरे घ्यायचे आणि ते खरवडून तो हलवा जो आहे ते खायचे. आता हे वर्णन मुळातच वाचत असताना आपल्याला हे वाटतं की आपणही आपल्या बालपणामध्ये ह्या गोष्टी केलेल्या आहेत. जर आज आम्ही आमच्या मुलांना असं करायला सांगितलं तर कुठेतरी प्रतिष्ठा येणार आहे. म्हणजे मलाही आठवतं आम्ही सुद्धा गूळ चोरून घ्यायचो, असं तळ हाताला तो लावायचा आणि मग ते आईलाही कळटा कामा नये आणि तो खायलाही मिळायला हवं. म्हणजे कळत नाही, म्हणजे तळ हाताला जर तो लावला आणि मध्ये मध्ये जर चाटून घालला तर कोणालाही ते कळत नव्हतं. म्हणजे असे काही प्रसंग, अनेक प्रसंग आहेत. म्हणजे जेव्हा पणजीविषयी त्यांनी लिहिलंय, म्हणजे हृदयातली पणजी या शहराविषयी जेव्हा त्याने लिहिलं आहे तेव्हा त्या कालखंडातील पणजी आणि आत्ता जर तो सगळा भाग जर आपण बघितला तर किती जमीन अस्मानाचा फरक दिसतोय. म्हणजे कशा पद्धतीनं म्हणजे ते शिक्षण त्यांनी केलं आहे, त्याच्यानंतर पणजीहून त्यांना घरी यायची अशी अनिवार्य ओढ की त्या ओढीपायी कशा पद्धतीने ते एकटेच तिथपर्यंत आले आणि त्या काही परत सांगण्यासाठी फोन वगैरे नव्हते. म्हणजे ती कशी घालमेल झाली, वडिलांनी तत्कालीन काळामध्ये सुद्धा कशी समय सूचकता दाखवली आणि कसं त्या लोकांना कळवलं. जे मुळातच ही सगळी वर्णनं जी आहेत ती वाचण्यासारखी आहेत आणि मुख्य म्हणजे एखादं पुस्तक जे आहे ते अभिजात आहे, ते उच्च दर्जाचं झालं आहे. कोणतं की आपण एखादा लेख वाचायला घेतल्यानंतर शेवटचा लेख संपेपर्यंत आपण ते पुस्तक मी कुठेही अतिशयोक्ती करत नाही आहे, ते पुस्तक आपण हातातून खाली ठेवत नाही आहे. प्रत्येकाला वाटते की हे माझं भावजीवन आहे, हे माझं जगणं आहे, हे माझं बालपण आहे. म्हणजे अशा तऱ्हेची अनुभूती देणारे एक वेगळा अनुभव मलाही या पुस्तकाच्या निमित्ताने आला. खरं तर ही माझी पहिलीच कलाकृती की जिथं मी जेव्हा सरांनी मला दुर्गादास सरांनी सांगितलं की तुला हा अनुवाद करायचा आहे म्हणून, तेव्हा मी म्हटलं की मला काही शक्य नाही आहे, कारण मी कधी असं केलेलं नाही आहे. म्हणजे तो विचारच केला नव्हता. पण त्यांनी म्हटलं की तू चांगल्या पद्धतीने करू शकशील. नंतर काही गॅप गेली त्याच्यामध्ये, पण झालं वाचल्यानंतर. म्हणजे ही एरवी कसं असतं की कोकणी आपल्याला बऱ्याच वेळा सहजपणाने वाचता येतं, पण इथं ही कोकणी आहे की मराठी आहे, म्हणजे ही आपली भाषा आहे. ह्या भावनेतून ती सहजपणे वाचून झालेली आहे. म्हणजे मुळातून वाचण्यासाठी मेटावरील घर असू दे किंवा वडिलांची शिस्तबद्धता असू दे, म्हणजे नातेसंबंध जे आज हरवत चाललेले आहेत त्या नातेसंबंधांची वीण पक्की कशी व्हायची, एकत्र कुटुंब जे होतं त्या एकत्र कुटुंबातील भावजीवन कसं होतं, ते बालपण कसं होतं. म्हणजे प्रत्येकजण कसं म्हणजे मोठा भाऊ होता तो छोट्या भावाला कसा जपायचा, मग त्याच्या बहिणीला असू दे किंवा आते मामा काकू
ही सगळी माणसं आणि गोव्याविषयी तर आपल्याला माहिती आहे की चाकरमानी जो आहे तो मुंबईनं स्थान दिलेलं आहे. मुंबईनं तत्कालीन कालखंडामध्ये गोमंतकीया केवढा मोठा आधार दिला होता. हे सगळं आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे की प्रत्येक चाकरमानी मुंबईला, मग तिथं नाना काका असू दे, ही सगळी माणसं कशा पद्धतीनं गुण्या गोविंदाने राहायची याचं एक वर्णन तिथं या पुस्तकामध्ये संपूर्णपणे. जे वाचत असताना आपण आठवणीमध्ये रमून जातो, आपल्याला आपलं बालपण आठवतं आणि आपलं जगणंही आठवतं. आणि मला वाटतं आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जेव्हा आपण जगत जातो तेव्हा ह्या आठवणी आपल्याला आतून कुठंतरी समाधान मिळवून देतात आणि हे जगणं आपल्याला परत एकदा मागे खेचून आणतं, आपल्या मातीशी अनुबंध जुळवतं. आणि म्हणून ह्या पुस्तकाचं वेगळेपण मला नेहमीच वाटतं. सहजपणाने माझ्याकडून झालं, मध्ये काही कालखंड गेला, पण एक सहजता होती आणि त्या सहज मला ही संधी इथं मिळवून दिली. त्यामुळे मी मनपूर्वक खरं आभार व्यक्त करते आणि या ठिकाणी येऊन आपल्यापर्यंत हे माझ्या मनातील विचार मला पोहोचवता आले त्या निमित्तानं सुद्धा. कारण मला पुढचं भावविश व्हायला झालं, कारण पहिलंच हे पुस्तक जे अनुवादित केलेलं आहे, त्यामुळे असं एक भाव की खरंच हे मला वाटतं की हे माझं पुस्तक आहे, अशी भावना या निमित्ताने माझ्या मनामध्ये निर्माण झाली. धन्यवाद. उदय बाबा पण पाहिलं की आता मुलं कार्यक्रम पत्रिकेकही जे उलोवपाचें आसा तेन्ना ते इतले सुंदर उलोवपी शब्दान ते वताले, म्हाका मातशें भंय दिसलें ते खूब जालें. त्यामुळे म्हाका कितें पळय सांगपाचें आसा तें कोंकणीमाय उलयतलें. फाटोफाट उदय बाबाचो मुलाखत जातली आनी ताजे पयलीं सुरवात मोहन बाबान केली. तेही उलोवन घेतात. म्हणजे एक बिकट परिस्थिती निर्माण जाली मातशी तुमकां सांगता. केपें गांवांत एक मनीस म्युनिसिपालिटीचे हें आसा, स्टेज ओपन स्टेज, आनी त्या स्टेजीर एकदम एक गेस्ट हाडलो. कोणाची तरी हें आशिल्ली जयंती, चड करून बाबासाहेब आंबेडकराची बी आसतली. आनी एक महाराष्ट्रांतलो एक बरो खडेगांत वक्तो हाडिल्लो. हांव आनी म्हजो एक स्टुडंट, म्हजो बरो फ्रेंड, पयलीं स्टुडंट, मागीर म्हणजे स्टुडंटा खातीर भोवतेक ओवर अ पिरियड ऑफ टायम ते मागीर फ्रेंड्सूच जातात. तशें तो एक फ्रेंड म्हजो, तो म्हज्या म्हऱ्यान बशिल्लो. स्टेजीर तो आशिल्लो वक्तो आनी अध्यक्ष म्हणून हो हाजो काका आशिल्लो, म्हणजे म्हऱ्यान म्हज्या फ्रेंडाचो. तो वक्तो जो आशिल्लो तो इतलें सुंदर उलयलो बाबासाहेब आंबेडकराची, इतलें सुंदर उलयलो की द ऑडियन्स वॉज स्पेलबाउंड. पूर्णिमाबाई कशें उलयलें ताजे नंतर लोक सामके शांत उरले, कारण एवरीबडी वॉज चार्ज बाय हर स्पीच. तशी परिस्थिती त्या हातूंत भितर जाली. अध्यक्ष उलोवपाक बरो, अध्यक्षय बरो व्हडलो, उलोवपीच बरो. आनी ताणें एक बाबासाहेब आंबेडकर म्हळें आनी एक मोठो आंबेडकर व्हडलो मोठ्यान ताका उलोवपाकच जायना जालें, भरून आयिल्ल्या भशेन रडपाक लागलो जवळ. आनी म्हजी त्या स्टुडंट फ्रेंडाक विचारलें, आरे मागीर कितें जालां? बाबा आनी आंबेडकर दोगूय जाण स्वातंत्र्य लढ्याक बी बरोबर आशिल्ले काय कितें? तर म्हणलो, सर तें तशें न्ही. बाबान जें कितें भाशण प्रिपेर केल्लें तितलेंय भाशण तो वक्तो उलयला. बाबा कडेन आनी कांयच पॉयंट ना आनी बाबा मुखार ओन्ली ऑप्शन आसा तें काका मुखार घेतलें. काका मुखार म्हाका ओन्ली ऑप्शन आसा इज टू क्राय. सो म्हजी परिस्थिती तशी जावपाक पासून उदय बाबान म्हाका हाडयलो, म्हाका म्हजेर उपकार केलो, ताका देव बरें करूं म्हणटा. आनी म्हाका ज्यो कांय गजाली ह्या पुस्तकाच्या संदर्भात दिसल्यो त्यो तुमकां सांगता. उदय बाबाची वळख तुमकां कोण तरी करतलोच, पूण हांव एक जस्ट टू से उदय बाबाची आय एम रिडींग हिज ताजेले तो कितें बरयता त्या वेगवेगळ्या वर्तमानपत्रांतल्यान कविता हांव चडश्यो वाचता. क्वचित केन्नाय समजी म्हाका तर जालें अपील जाल्यार म्हणटा तसो म्हाका कविताय करपाक येना. तो लेखन बद्दलचा बरो कवी, ताजे कविता संग्रह आयल्यात. हय साहेबा मनशाचे सोदांत इंद्रधनू दिवन ताका विमला पै पुरस्कार हो प्रतिश्ठेचो पुरस्कारय फावो जाला. आनी काय उत्सव हो तांचो निबंध संग्रह 2022 कोवीड काळांतल्यो जितल्यो वायट गजाली आशिल्ल्यो ताचे तातूंत कांय बऱ्यो गजाली घडल्यो. आनी ती एक बरी गजाल म्हणजे अशी पुस्तकां जन्म आयली. लोकां कडेन आनी कांय नाशिल्लो, घरा कडेन टायम आशिल्लो आनी
तातूंत तांची प्रतिभा संपन्न जे लोक आशिल्ले तांणी बरी बरी पुस्तकां बरयली, एक आनी दोन न्ही, खुबशीं पुस्तकां ह्या कोवीड काळांत तयार जाली आनी तांचो मागीर कालांतरान तांचें उद्घाटन बी जालें. काळी दुसरलो हो निबंध संग्रह काय आत्मचरित्र हें उत्तर तुमी वास्तवीक उलोवपाचें. हो निबंध संग्रह लोकांनी म्हळां ज्यांनी बरयलो, बाय द वे टू टेल यू, एकमेव गोंयचें पुस्तक, एकमेव, एंड इफ आय एम रॉंग प्लीज करेक्ट मी, एकमेव गोंयचें पुस्तक ज्या पुस्तकाचेर कमीत कमी 16 ते 17 लोकांनी पब्लिकली आपली प्रतिक्रिया दिल्ली आसा, पब्लिकली बरयल्ली आसा त्या पुस्तकाचेर वर्तमानपत्रांतल्यान, आनी त्या भायर आनी प्रायवेट प्रतिक्रिया दिल्ली आसा. दॅट मिन्स हें पुस्तक did appeal to the larger masses and full credit goes to them. आम्ही कित्याक म्हणून की काय सगळो निबंध संग्रह काय आत्मचरित्र ते तुम्ही पुस्तक विकत घेऊन वाचतले अशी गृहीत धरून हांव चलता आनी ताजे नंतर हें उत्तर तुमी तुमकां दियात. पण वॉट आय एम सेईंग इज म्हाका दिसता हें एक प्रकारचें आत्मचरित्रच आसा, तरी तें लिमिटेड आत्मचरित्र. म्हजो जल्म अमके सालाक अमके गांवाक अमके कडेन जालो, तांचें अमकें जालें तमकें जालें तमकें जालें म्हणून ती चर्राट पळय आसता, तसली चर्राट बी हांगा ना. आत्मचरित्र हांव जरी ताका म्हणटा, बहुतेक आत्मचरित्रांनी इन्वर्टेड कॉमास हांव आसता. सगळे आत्मचरित्र तुमी पळयात कोणाची, तातूंत भितर हांव आसता, मी. सगळे होल थिंग इज सेंटर्ड अराउंड मी. काय लुसवला ह्या निबंध संग्रहात हांव दिसना, तातूंत हांव दिसता ती वेगवेगळी मनशां आनी तांचे कडेन आयिल्लो उदय बाबाचो संबंध, आनी तातूंतल्यान जें घरांत वता तें तुमकां आमकां कळपा खातीर कितल्योश्यो मॅसेजीस दिवन वतात, कितल्योश्यो सटल मॅसेजीस मेळटात तातूंतल्यान आमकां, कितल्योश्यो देखी मेळटात तातूंतल्यान आमकां, आनी तें वाचतना आमकां खरीच मजा येता. आनी म्हणून हांव म्हणटा, जरी आत्मचरित्र आसलें तरी बी तातूंत भितर ती आत्मप्रौढी खंयच दिश्टी पडना.